आज करतोय परब किचन मध्ये फका. फकाक म्हणतात काजू आणि शांताराम रावांचा नाव घेऊ मी कशाक लाजू. ह्याच्याबरोबर हॉटेलात नान पण खाऊ शकतास. नाहीतर अशी अशी घ्यायची इलो इलो काजूचं घर इलो आणि अशी कोलपी करायची. हा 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 हे बघा कोणामुळे घास आधी तुम्हीच खावा. काय तर काजूचा झाड झाड ह्याका लागली ही फक्का. ते रात्रीचं खेळ चाले मधला झाड आठवला तुमका. त्या झाड म्हणजे आज वहिनी आणि ही फक्का दुपारची वेळ बरोबर झाडाच दुपारची वेळ झाली. थांबा बघतोत काय नाही बघत तू नाही असा झाड म्हणा इतकी काळजी. हा शेवंताचं झाड असा. हा थांबा नाही कोण दिसणार नाही. त्या चोरलंय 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 याच्यासारखी दुसरी गंमत नाही. घे बाई पळाला घेऊन ती पण आतीतली. आता आता तुमका सांगायची वेळ येईल. मी सरोज आणि या आहेत स्नेहा. झाड नाही मी झाड नाही. तर आज तुमका दाखवतली ही मोठ्या मुश्किलीने आमका फका गावली गावसून इली किंवा आज बावली येता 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 अशी ही फका जी आमका गावली त्याची आज रेसिपी दाखवतली आणि ती पण त्या स्पेशल वाटपामधली जी आत्ताच आमच्या चॅनलवर पडली त्याच्यासाठी दुसरा व्हिडिओ सुद्धा पडली नाही गो पडली नाही आमच्या चॅनलवर या असा असं असं ही फकात पडत नाही कारण रुची लागतात आणि चोरूची सुद्धा चोरूची लागतं. नाही हो नाही मुंबईत असाल तर खय चोरूक जातालास. गावात असताना राहशाल म्हणजे आमच्यासारख्या विरार वसई नालासोपारा डोंबिवली अशा कुठल्या गावात राहत असाल ना तर गावातले बायका हमखास घेऊन येतात. तुमचा हिस्सा सुद्धा गाव पण ते तशी 100ची 8 काय 10 अशी गावतात. हा काजू काजू यो म्हणतात ना कोकणातला सगळ्यात महाग पदार्थ. सगळ्यात महाग पदार्थ फुकट काय होतं ना विकत सुद्धा तुमच्या गावाचं यो चलता चलता जरी आमच्या मामी किंवा आते गावलो 1.5 रुपया गावलो म्हणून म्हणायची. म्हणजे एक दिलो की 1.5 रुपये परत गावतो. हा म्हणा अशी काजूच्या फकाची रेसिपी आज तुमच्याबरोबर शेअर करतो आणि त्याच्याबरोबर गमती जमती गावातले काजूच्या फकाचे गावातले काजूच्या पकांचे आमच्या आतेचे गजाली आतेचे गाळी नाही. एका दुसरी दिया मोकळे काय ती तुमका सांगते स्पेशल एक गाडी आमच्या कोकणात ती तुमका आज तर या व्हिडिओ मध्ये दिसतली. ती पूर्ण व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. हा मी मारते. चला चालू करूया. चला जाऊया. द्या माझी फक्का घे चोरलंस ते. आता ही बघा मी या चोरलेली एवढी फका किती आत तरी 20-25 असत म्हणजे काजूच्या भाजीत घातली तर जरा वाईट तरी दिसा होईल नाही. आता ही फका कशी हे करतात ती सुद्धा तुमका दाखवते. हे बोंड असतात ह्याचं ना दारू बनवतात काजूची फेणी फेणी. आता तुमका होई ना तर गोव्यात नाही तर कोकणात ये. चला आता करूया सुरुवात फका सोलण्यापासून. हा आता फका सोलते वेळी मी एक म्हणतलंय सबस्क्राईब सगळे सांगतात सरोज तू काहीतरी रेसिपी कर तर मीच म्हणाले सरोज कॅमेरा धर आणि चल फका साफ कर. या काय आता चोरी झाली आता जादूटोना. या कित्या माहितीया बोटा कुसतली नाही तर काळी होतली. मग तुम्हीच म्हणशाल स्नेहा रेसिपी करतेस बोटांचं काय केलंस. म्हणून आता आम्ही दोघी असे खाली बसलो काजू भेतूक आडाळावर आमच्या फेवरेट वेळीवर आका बाय खाली पेपर घेऊ एक खराब कपडो आणि सुरुवात करू हई. मॉप बालडी भर का फेतत असाल ना आणलेली गोणी तर कपडे पण जुने फाटके घालक होय. आता हे आम्ही बाऊल भरत चोरून चोरले खिशात एवढीच मावतात. चलो इसमें क्या है देखो ऐसा बीच में मध्ये असं एका चिर देऊ होई. बघा डीक बघा किती येत आहे म्हणून हातात ग्लोव्ज घालून घ्या. हे बाकीचा पुढचा काम वहिनी करतली. मी आपला असा 2 भेता करून देते. या भेतून देता घर आतले मी काढतले सूर्याच्या टोकाने. पहिलो ह्यो बोंडो आहे ना तो काढून टाकूया. त्याचं काय आता काम नाही. हात बोटा सांभाळून हे बघा माझं हँड ग्लोव्ज इलो मध्ये सांभाळून काम करूया जपान. हे बघा असे 2 भाग बघा आतलो घर दिसलो ना तुमका. हा सांभाळून की त्या हँड ग्लोव्ज घातलास ना नाहीतर म्हणशाल काजूचो या आणि हात कापून घेशाल. तुमका जमतात असो आडो. गावची लोक काय हँड ग्लोव्ज नाही घालत. आता हे आमच्याकडे रवले होत म्हणून आम्ही घातलो.
या आता बघा. पुढची प्रोसेस या दाखव. असा पकडायचा आणि असा भुतूर सुरीचा टॉक घालायचा आणि असं घर उकलायचो. आणि असं उकललो पाणी की घ्यायचं पाण्यात बाहेर. टाकायचो. नाही हाय पाण्यात टाकलास ना ओल्या कपड्यां सुक्या कपड्यां तो फडको घेतो ना त्यांना पुसान काढायचे. दोन्ही प्रकार करू शकतो. चला आता बाकीचे असे हे सगळे आमचे करून झाले. तुला दाखव. कापीपर्यंत मी हे करून घेतलंय, काढून घेतलंय. हे बघा, हे अजून याची साला काढूची आहेत. मग हे आता तुमका काढूची असतील ना तर जरासा गरम पाणी घालायचा, मग ती पटकन निघतात आणि डीक काय असा तो पण जाता. नाही तर हे अशीच जर घातलास ना तर घशाक नंतर भाजीच्या ग्रेव्ही घशाक खेपतो लोक काय डीक. आणि माझ्या सासूच्या भाषेत आताचे कवळे आहेत म्हणून ते मास्कॅरे आहेत. मास्कॅरे म्हणजे माशी एवढे. छोट्या माशी एवढीशे टाकून ही साल असता ही बघा एकदमच मास्कॅरो भेटलो. त्याच्या बरोबर पिकात देऊक नाही. त्याका ठेवल्यानेच नाही, अगदी या करून टाकल्याने, काढून टाकल्याने लगेच. असे चोरणारे असेच असतात. बघणत नाही आपला ढापून आणतात. मजा येतात. ह्यो बघा ह्यो पूर्ण झालेलो असं हो कयो ह्यो पुरो काजू. कढई तापेपर्यंत असंच एक विचार मनात तुला काय आजचा विचार काय माहितीये? रात गई बात गई म्हणजे काय सांगा पाहिजे. झाला गेला विसरून जायचा, आजचा दिवस चांगलं करायचं. म्हणजे वेळ गेली निघून तर सगळ्याच गोष्टी संपल्या. म्हणून वेळेची किंमत करायची. त्यालाच म्हणतात रात गई बात गई. आता मी माझ्या भाषेत सांगते. माझी भाषा रात गई बात गई म्हणजे ज्या काही गोष्टी काल रात्रीपर्यंत घडल्या त्या सगळ्या विसरून जायच्या आणि नवीन दिवसाची सुरुवात, नवीन सकाळ ही आपण शुद्ध मनाने, चांगल्या विचाराने आणि जुन्या गोष्टी मागे ठेवून नवीन दिवसाची सुरुवात नवीन गोष्टीने करायची. म्हणून बोलतात रात गई बात गई म्हणजे रात्रीच्या गोष्टी विसरून जायच्या आणि नवीन सकाळपासून नवीन दिवसाची सुरुवात करायची. बोलता बोलता आपली कढई तापली. आता त्याच्यात घालूया फोडणी. तेल. मग हे खूप आवडतं रात गई बात गई. मी बोलते एवढं चमचं तेल घातलं. जास्त जरा तरी वही ना. हा ती मग घे तरी जरा. वही तर जास्त तेल वापरू आहे, तरी नको तर कमी तेल. बघा बाकीची फोडणीची तयारी. हे 2 कांदे बारीक होते, चिरून घेतलंय, ते बारीक चिरून घेतलंय. आता ह्या कांदा थोडंसं नरम झालो तसं आता ढकलते. बारीक चिरून घेतलेले 2 टमाटर. आता ह्या मऊसूत होईपर्यंत ढवळायचा, मग आपण मसाले ॲड करायचे. बघा कांदे आणि टमाटर मऊसूत झालेले असत. हा. आता एक एक मसाले. हे आपलं मालवणी मसाला. जरा वाईट तिखट व्हाय ना तिखट वया म्हणून 2 चमचे. 2 चमचे. पाव चमचा हळद. हळद जास्त घालणार नाही. आता हे मसाले जरा बारीक गॅस केलंय. मगाशी मोठी होती गॅस कांदे टमाट्यासाठी. परतून घेतलंय. ह्या वाटा तुम्ही ओळखलास? होय होय. ह्या वाटा. बघा, आता वहिनी वायस घालतली, वायस ठेचतली स्टोर. हां आता ह्या वाटापाना आपला भाजलेला वाटा, पारंपरिक जुन्या पद्धतीचा. आता ह्या कसा डायरेक्ट आगीवर भाजलेला ना, त्यामुळे ह्या काही जास्त भाजूची ह्याच्यात गरज नाही. फक्त मसाले मिक्स करूसाठी फक्त जरासा ढवळून घेते. आता मिक्सरच्या भांड्यात मी थोडाच पाणी घेतलंय. तशी आपल्या काजूच्या गराची उसळ थोडी पातळच असतात, पण ही आमका थयच्या थय जशी म्हणतास ना हॉटेलमध्ये गावतात, आपल्या मालवणच्या हॉटेलमध्ये. हां व्हायच्या ढाब्यावरची नाही. ढाब्यावरची तुमका आता क्रीम बीम घालूची लागतली. आधी चवीचो राजा. होय. घर काय रवले. घर रावान दे. घर काय चवी मस्तच असतात. आता चवीचं राजा घालतंय. आपल्या ग्रेव्हीक मस्त बघा उकळी फुटली आहे थयच्या थय. आता ह्यो अर्धा चमचा गरम मसालो. आता तुम्ही राजा आणि गरम मसाला. हां आता गरम मसाला तुम्ही जर वाटपात घालत असाल तर हय नाही घातलास तरी चालत. मी घातलंही नाही वाटपात. बघा काय कलर दिसता. मटणापेक्षा पण काजूचे गर भारी. आणि सुगंध पण छान येलो. वाटा फटफटाक लागला. काजू त्याचं म्हणतात ना कोकणचो राजा. हां आता हे आंबो आपले असा पण आमच्यासाठी आता काजू. घर. आता तुम्ही म्हणशात कोकणचो राजा तर आंबो हापूस आंबो.
कवळ्यात ते हिरवे हिरवे दिसतात बघा. तुम्ही साला काढून जेव्हा गरम पाणी करशाल ना त्यातच अर्धे शिजलेले असतात आणि मग हवे तेवढे आपल्या ग्रेव्हीत पण शिजतात. काय सुगंध दरवळता, जसा काय चुलीवरच करतोय मी आज जेवण. हा मस्त येलो यार. मटन चिकन पण मागे चवीचं राजा घातल्यानंतर तर अजूनच सुगंध येलो. आणि तुमच्या आत्याची एक गजाल रवलेली ना ती सांगा आता. हो, ती चोरा येतात ना म्हणून काटेचा कुंपण किंवा तो माणूस उभो करायचो बुजगावना म्हणतात ना तसा काय ना काय करून आणि मग तिच्या ते तोंडातली फुलं चालू खोलल्यान कुंपणाचा दार काजयेच्या की सुरुवात. मग नजर पण तिची काजू शोधतच हा, खय पडलो आहे काय खय काय, आणि त्यांचा फुला टाकूची पण सुरुवात. ते गावी कोकणात मजाच येतात काजूची पण ते गोड वाटतात, गाळी घालतात पण ते गोड गाळी असतात. गाळी घालू काय तुमचं कशी वाटते? घाल आता होळी एक माप असतात गाळी घालूची. काय म्हणतो ते माहितीये, पोटण्याच्या काजी माझी काजी पळायला. आता पोटण्याच्या म्हणजे त्याचा पोट लय मोठा. तुमचं काय समजत तर समजा असेल मालवणी असतं बरं त्याला समजला काय ती गाळीचा अर्थ असा. ही गाळी ना सर्रास कोकणात माझी आजी घाली आणि आमच्याकडचे पण अजून घालतात. आजचा विचार चांगलाय, एक गाळी चांगलाय. आता ह्याच्या पुढची गाळी जर तुमका ऐकायची असेल ना तर दुसऱ्या रेसिपी मध्ये सांगतोय. तुमका पण आठवत असतील तर खाली एक दोन घालू शकतात, काय नाही, गोड मानून घ्या. आमका चलतला, तुम्ही आमचीच असाच. हा चला आता ह्याच्यावर फायनल टचअप वहिनीची हिरोईन रवली. हिरोईन रवली आणि मग याच्या आवडीची कसुरी मेथी. हा दोन्ही काय लाजवाब स्वाद. आणि याचा कलर तर बाबा तुमका आता दाखवते मी जरा. म्हणून ता वाटप तसाच करा आणि एकदा अशी उसळ करून बघा. मुंबईत गावचो फील घ्यावा. माका अशी खरंच सांगा, आम्ही जेव्हा काजूची भाजी करू ना तेव्हा चुकलेला तास झालेला. एकदा मी काजूची भाजी ना सालासकट केली म्हणून आमचोच अनुभव आज तुमका बहिणीने सांगेल की साल काढू वया म्हणजे त्यातलं डीप सुद्धा जाता नाही तर घशात खेपता. कारण खरंच घशात एकदा सोना घाला आणि मग ती साला घालून फायदो नाही. भाजी काय तोंडात घेऊची हीच नाही. तसं आपण दुधीची म्हणा कुठली आणि दोडक्या टाकून खाल्याशिवाय ती पण करण्यासारखी नाही तर ती भाजी सरास तुमका वतून द्यायची लागते. तसंच ह्योच अनुभव होतो आमचो. ते डिंकामुळे घशात खेपली. मग लक्षात दिला एकाने सांगले साशियन सांगले अरे माझ्या कर्मा तुम्ही अशी भाजी केल्यात याचं तर साल आणि डिंक म्हणून काढतलो. मग माझे सासरे बसले, साशियन फक्त सांगले, सासरे बसले भेटून दाखवल्याने शिकवल्याने की कसं करूया. माझ्या सासऱ्यांची ती आठवण त्यांनी शिकवल्या. आमच्याकडे काजू भेतूक बाबाच बसतले. आता घातली आपली कोथिंबीर. ही स्नेहाची फेवरेट आणि ही सरसची फेवरेट. हा काय भाजी झाली आहे. काजूच्या घराची उसळ. बघा बघा बघा, चटणी म्हणजे आपली वाटपाची काय झाली आहे बघा ती. आणि वाटप कलर तसं असलं म्हणून काय झाला, कलर इलो ना मटणासारखं. आता सीझन येतलो म्हणून आधी म्हटलं कायो करून गावसून काजूची फका मागव, कवळी तर कवळी. ह्याच्याबरोबर हॉटेलात नान पण खाऊ शकतास. नाहीतर अशी घ्यायची, इलो काजूचं घर इलो आणि अशी खोलपी करायची. हा हे बघा. पुन्हा घास आधी तुम्हीच खावा. आज काय वहिनीचं तोंड चालायचा बंदच नाही होणार. मी तिथून मागून कॅमेरा सुरू करून यायसर मी बघताय एवढी त्यांना भाजी आवडली काय विचारू नका. अशी ही भाजी तुम्ही करून चमचमीत रसरशीत अशी अगदी काय तुमच्या माणसात मालवणात गेलास तर ती ही चव तर मिळतलीच. आमका काय तुमका सांगायची गरज नाही, सगळ्यांना माहिती असा. हा तर अशा प्रकारे आणि म्हणतात या कोकणची आन बान शांत काजू सुद्धा आन बान शान कोकणची एकदम. काजूचे किती प्रकार आहेत? चाव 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 किती. काजू कतली फेमस, काजूची उसळ फेमस, काजूची फेणी फेमस गोव्याची. असे काजूचे प्रकार. आणि काजू असे टाइमपास म्हणून काय खातात माणसं, चिकन आणि मटन मध्ये म्हणून ते जास्त वरच्या त्यांचा दर किती आहे वरती जाऊ दे आता 1000 रुपये किलो पर्यंत जाकडे. तर अशी काजूची भाजी, ओल्या काजूची भाजी तुम्ही पण करा
आणि परब किचन नेहमी तुम्ही करता अशा लो साध्या वाटपात, पण आता ह्या वाटपात करून बघा आणि ती चव आमका कमेंट मध्ये सांगा की कशी झाली ती. लाईक करा, शेअर करा, Subscribe सबस्क्राईब करा, करा. पाहत रवा. आता आता जाता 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 नाव पण घेतोय ता पण राहलेला ना. आज करतोय परब किचन मध्ये फका. फकाक म्हणतात काजू आणि शांताराम रावांचं नाव घेऊ मी कशाक लाजू. काजू आणि कशा लाजू. चला बघा, आम्ही झटपट केलेला जो नवीन वाटप आहे त्या वाटप वापरून आम्ही केली ही काजूची चुलीवर नाही हा, गॅसवर केलेल्या भाजलेल्या वाटपाची भाजी, काजूच्या ओल्या काजूच्या गरांची भाजी. तुम्ही ह्या वेळेस नक्की करा आणि आमचा परब किचन लाईक शेअर सबस्क्राईब लिंक खाली देतो.